अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात आज पुन्हा अवकाळी पाऊस व तुरळक प्रमाणात गार पडली. पातूर तालुक्यातील विवरा चरणगाव येथे अवकाळी पावसासह गार पडली आहे. या अवकाळी पावसाने उन्हाळी ज्वारी कांदा अशा अनेक प्रकारचे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी मागील एक महिन्यापासून अवकाळी पावसाने सतत हजेरी लावल्याने धास्तावला आहे. आज सायंकाळी आलेल्या वादळाने अकोल्याचे जनजीवन विस्कळीत झाले होते. आज काही ठिकाणी पाऊस देखील झाल्याची नोंद आहे. पुढील काही दिवस वादळी वारा पाऊस विजांचा कडकडाट कायम राहणार आहे. अकोल्यासह नजीकच्या परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाने आगमन केले. मंगळवारी अवकाळी पावसाचा अंदाज गेल्या काही दिवसांपूर्वीच हवामान खात्याने व्यक्त केला होता. तो अंदाज आज खरा झाल्याचे चित्र आहे. पुढील काही दिवस वादळी वारा विजांच्या कडकडाटासह पावसाचे आगमन होईल. अवकाळी पावसाने शहरातील वातावरणात कमालीचा बदल झाला आहे. त्याचबरोबर वादळाने नागरिक चांगलेच त्रस्त झाले आहेत. बुधवार गुरुवार अकोला आणि नजीकच्या भागात पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. अकोल्यात देखील अवकाळी पावसाचे आगमन झाले असून त्याचा फटका नागरिकांना बसत आहे. वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. या काळात 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वाऱ्याचा वेग राहील.